हॅलो फ्रेंड्स, आपण आज मार्च 22 या क्वेश्चन पेपरमधील 25th क्वेश्चन म्हणजे सेक्शन सी मधला 25th क्वेश्चन आपण पाहणार. 3 मार्क्सचा आहे. बघा, 2 डाईस आर थ्रो. 2 डाईस. डाईस म्हणजे समजते का? बघा, डाईस म्हणजे सापशिडीतला ठोकळा. सापशिडी आपण खेळतो ना, त्याच्यातला ठोकळा जो असतो त्याच्यावर 6 नंबर्स असतात. असे 2 ठोकळे आपण टाकलेले आहेत. इफ x denote the number of 6x, find the expectation of x. जर का 2 ठोकळे टाकले तर तुम्हाला त्यात 6s येण्याची प्रोबॅबिलिटी काय. तर मी काय म्हणतोय बघा, त्याचा सॅम्पल स्पेस जर आपल्याला लिहायचाच म्हटलं, येस, त्याचा जर सॅम्पल स्पेस लिहायचा म्हटलं तर तो तुम्हाला माहिती आहे असा 1 1 1 2 1 3 1 4 1 5 आणि 1 6. सॅम्पल स्पेस त्यांना त्याची तशी गरज नाही आहे, पण तुम्हाला जेव्हा समजायचं असेल तर तुम्हाला सॅम्पल स्पेस लिहावा लागेल. आणि एक्झाम्पलमध्येच इन्क्लूड केला तरी चालतो. 2 2 2 3 2 4 2 5 अँड 2 6 2 5 अँड 2 6. अलग लक्षात, हे तुम्हाला माहीत आहे. तसंच 3 1 3 2 3 3 3 4 त्याला म्हणायचं नंबर ऑफ एस इक्वल टू 36. हे आपला सॅम्पल 2 टाईस टाकल्यानंतर एवढे सॅम्पल्स पॉईंट येतील. आणि हे सॅम्पल पॉईंट तुम्हाला 10th मध्ये झालेले आहेत, 11th मध्ये झालेले आहेत आणि आता 12th मध्ये सुद्धा आहे, लक्षात घ्या. तर हे 36 सॅम्पल पॉईंट. त्यांचा क्वेश्चन आहे एक्स डिनोट द नंबर ऑफ सिक्सेस किती येतात, नंबर ऑफ सिक्सेस. मग बघा, नंबर ऑफ 6s इक्वल टू 0 1 2. म्हणजे 0 6 येणारे सुद्धा ब्रॅकेट आहे. हे 0 6 येणारे 25 ब्रॅकेट आहे. ह्याच्यात 0 6च नाही, 0 6 म्हणजे 6च नाही, 1 6 येणारे ब्रॅकेट आहेत बघा. टेन ब्रॅकेट आहेत आणि 2 6 येणार एक. आता याचा काय करायचं तुम्हाला, एक्सपेक्टेड व्हॅल्यू म्हणजे ई ऑफ एक्स करायचं आहे. ई ऑफ एक्स करायचं, लक्षात घ्या. म्हणजे 1 6 येणारे ब्रॅकेट त्यातले शोधायचे, 0 6 येणारे ब्रॅकेट शोधायचे, 1 6 येणारे ब्रॅकेट शोधायचे. 3 मार्क्स मिळणार आहेत, त्यासाठी हे लिहून काढायचंच, लक्षात घ्या, चुकायचं नाही. 3 मार्क्स मिळणार, किती सोपं आहे बघा. आणि मग त्याचा एक टेबल ड्रॉ करतो, एक्स पी ऑफ एक्स आणि एक्स पी ऑफ एक्स, असा हा टेबल ड्रॉ करायचा. हे बघा, हा टेबल ड्रॉ केला, त्याच्यात 3 कॉलम करतो, 0 1 2 चे 3 कॉलम. रॅन्डम व्हेरिएबल एक्स इज 0 1 2. म्हणजे 0 6 असणार, म्हणजे ज्याच्यात 6च नाही. 0 6 म्हणजे ज्याच्यात 6च नाही, असे ब्रॅकेट किती आहेत, 1 2 3 4 5. हे 5 10, हे 5 15, हे 5 20 आणि हे 5 25. 25 ब्रॅकेट आहेत. किती पैकी, तर 36 पैकी. 36 ब्रॅकेट पैकी 25 ब्रॅकेट असे आहेत की त्याच्यात 6च नाही, म्हणून 0 6. आणि एक्स काय डिनोट करतोय, नंबर ऑफ सिक्सेस. मग 1 6 असणारे किती जण आहेत, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 जण आहेत, म्हणजे 10/36. आणि 2 6 असणारा एकच आहे, म्हणून 1/36.
आणि एक्सपेक्टेड व्हॅल्यू काढायचं म्हणजे या दोघा एक्स पी ऑफ एक्स कॉलम काढून ह्या दोघांची मल्टिप्लिकेशन, या दोघांची मल्टिप्लिकेशन, या दोघांची मल्टिप्लिकेशन, यांची मल्टिप्लिकेशन आहे 0, यांची मल्टिप्लिकेशन 10/36 आणि यांची मल्टिप्लिकेशन 2/36 आणि यांचं समेशन काढायची एक्स पी ऑफ एक्स 0 प्लस 10 यांची ॲडिशन केली 10 प्लस 2 12/36 मीन्स 1/3 हे त्याचं एक्सपेक्टेड व्हॅल्यू. आणि मग खाली द्यायचं एक्सपेक्टेड व्हॅल्यूला असा शॉर्ट फॉर्म मध्ये दिलं जातं एक्सपेक्टेड व्हॅल्यू इक्वल टू एक्स पी ऑफ एक्स इक्वल टू एक्स कुठून जातोय एक्स इक्वल टू 0 to 2 जातोय काय नाही चालेल दॅट इज 1/3 त्याचं आन्सर. समजलं का बघा. हा इतका सोपा 3 मार्कचा क्वेश्चन. फक्त हे टेबल तुम्हाला जमलं की विषय संपतो. समजलं. आता हे जर समजलं असेल तर पुढच्या क्वेश्चनकडे आपण जाऊ. लक्षात घ्या शेवटचे 2 चॅप्टर असतात ते प्रोबॅबिलिटी डिस्ट्रीब्युशन आणि बायनॉमियल डिस्ट्रीब्युशन करून ठेवा. छोटे चॅप्टर आहे मार्क्स मिळवून देत आहेत. जिथं तुम्हाला अडतो क्वेश्चन तिथं मार्क्स मिळवण्याची ही 2 चॅप्टर्स तुम्हाला हेल्प करतील. A fair coin, question number 26. A fair coin is tossed 10 times. Is tossed 10 times. Find the probability. Find the probability of getting at most 6 heads. At most 6 heads. जास्तीत जास्त 6 हेड्स येतील याची प्रोबॅबिलिटी फाइंड करायची आहे. लक्षात घ्या म्हणजे एक फेअर कॉइन म्हणजे एक नाणं 10 वेळा टाकलं तर तुम्हाला कमीत कमी 6 वेळा काय येतील तर हेड येतील याची प्रोबॅबिलिटी काढायची आहे. प्रोबॅबिलिटी गेटिंग ॲट मोस्ट 6 हेड्स. 6 कमीत कमी 6 मग जास्तीत जास्त 7 8 9 10 चालते. कमीत कमी 6 हेड्स येण्याची प्रोबॅबिलिटी तुम्हाला काढायची आहे. लक्षात घ्या. मग कमीत कमी 6 मग आता बघा इफ अ कॉइन इज टॉस्ड. मग लक्षात घ्या तुमचा पी म्हणजे सक्सेस असतो तो हाफ असतो क्यू हा फेल्युअर असतो हाफ. म्हणजे कॉइन टाकल्यानंतर सक्सेस होण्याचे चान्सेस हाफ असतात. हाफ सक्सेस हाफ फेल्युअर. जिंकण्याची सक्सेस जिंकण्याचे जो रेट आहे तो हाफ असतो 50-50 हो निम्म हाफ. लक्षात घ्या म्हणून हाफ घेतलं. एन किती आपल्याकडे एन इक्वल आपण 10 टाइम्स टाकलेलं किती 10 टाइम्स. मग माझा प्रश्न आहे की मला हेड्स हे 6 मी कसं आहे ॲटमोस्ट जास्तीत जास्त 6 मिळणार आहे. म्हणजे तुमचा जो एक्स आहे तो लेस दॅन इक्वल 6 असणार आहे. म्हणजे जिथं जास्तीत जास्त 6. आता मला सांगा म्हणजे मग 0 1 2 3 4 5 6 एवढ्या सगळ्यांची प्रोबॅबिलिटी काढणे शक्य नाही आहे. म्हणून मी काय देतोय बघा प्रोबॅबिलिटी ऑफ एक्स इज लेस दॅन इक्वल 6 काढायचं असेल तर 1 मायनस प्रोबॅबिलिटी ऑफ एक्स इज ग्रेटर दॅन 6 काढायला. म्हणजे 6 पेक्षा जी मोठी आहे 7 8 9 10 चौघांची प्रोबॅबिलिटी काढून 1 मधनं मायनस केली की आपल्याला ह्याची प्रोबॅबिलिटी मिळते. कारण 10च्या 10 वेळा टाकल्यानंतरची सगळ्यांच्या जे प्रोबॅबिलिटी येतात त्याची ॲडिशन 1 येते. म्हणजे सगळ्या किती प्रोबॅबिलिटी असतील 10 पॉईंट टाकले 10 वेळा टाकलेत ना तर 10 प्रोबॅबिलिटी येणार 10 11 प्रोबॅबिलिटी येणार. कारण 0 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 प्रोबॅबिलिटी येणार आणि त्या सगळ्यांची बेरीज 1 येणार आहे. आणि म्हणून मी काय करतो हा फॉर्म्युला लक्षात घ्या 1 मायनस एक्स इक्वल ग्रेटर दॅन 6. म्हणजे काय होणार बघा 1 मायनस
probability of x equal to 6, 7, probability of x equal to 8, probability of x equal to 9, probability of x equal to 10. या चौघांची probability काढून 1 मधून मी मायनस करणार, मला तो काय मिळणार तर ते आन्सर मिळणार. मग आता बघा इक्वल टू probability of 1 मायनस, आता हा फॉर्म्युला माहिती आहे तुम्हाला, NCX फॉर्म्युला तुम्हाला माहिती आहे, NCX p raised to x q raised to n minus x, हा फॉर्म्युला तुम्हाला माहिती आहे. मग n म्हणजे तुमचा आहे 10c7 हा x आहे, p raised to x मीन्स p किती आहे, हाफ raised to 7, x म्हणजे हा, आणि q म्हणजे हाफ raised to 10 minus 7 प्लस p प्लस p प्लस हाफ p. आता इथे 8 आहे बघा, 10c8 हाफ रेस टू 8 इथला इथे लिहायचा असतो x, आणि हाफ रेस टू 10 minus 8 प्लस NC म्हणजे 10c9 हाफ रेस टू 9 हाफ रेस टू 10 minus 9 प्लस N म्हणजे 10c10 that is half raised to 10 आणि हाफ raised to 10 minus 10. हे लक्षात ठेवा, एवढं सगळं. आणि मग आता काय अवघड नाही, तसं मोठं दिसायलाच आहे, फक्त अवघड काय नाही आहे. बघा 10c7 हा तयार करून घ्यावा लागेल तुम्हाला, म्हणजे 10 फॅक्टोरियल डिवाइडेड बाय 7 फॅक्टोरियल 10 minus 7 3 फॅक्टोरियल. बघा 10 फॅक्टोरियल 7 फॅक्टोरियल ह्या दोघांची सबट्रॅक्शन फॅक्टोरियल. हा हाफ रेस टू किती आहे 2 आहे, 7 आहे, आणि हा हाफ रेस टू किती आहे 3 आहे, प्लस 10 फॅक्टोरियल हा 8 फॅक्टोरियल, आणि हा 10 minus 8 मीन्स 2 फॅक्टोरियल. हा हाफ रेस टू 8 आहे, आणि हा हाफ रेस टू 2 आहे. हा 10c9 म्हणजे लक्षात ठेवा, इथल्यापेक्षा इथला 1 कमी असेल तर त्याचा आन्सर इथली संख्या येते, n येतो, n minus 1 is n, so that is हे 10 येणार. हे हाफ रेस टू 9 इंटू हाफ रेस टू 1, आणि NCN इथलं सेम असेल तर त्याचा आन्सर 1 येतं, 1 इंटू हे हाफ रेस टू 10 इंटू हाफ रेस टू 0. आणि आता लक्षात ठेवा, याच्यात हाफ, इथं हाफ 7 टाइम्स आहे, इथं हाफ 3 टाइम्स म्हणजे 10 टाइम्स आहे, इथं हाफ 8 टाइम्स आहे, इथं 2 टाइम्स म्हणजे 10 टाइम्स आहे, इथं हाफ 9 टाइम्स आहे, इथं 1 टाइम्स 10 टाइम्स आहे, आणि इथं 10 टाइम्स, इथं 0 टाइम्स 10 टाइम्स, म्हणजे हाफ 10 टाइम्स मी बाहेर काढतो. 1 मायनस हाफ रेस टू 10 टाइम्स बाहेर काढलं, सगळ्यात प्रत्येकानं हाफ रेस टू 10 टाइम्स बाहेर काढले. मग इथं राहील बघा 10 फॅक्टोरियलला 7 फॅक्टोरियलपर्यंत कमी करतो, 10 इंटू 9 इंटू 8 इंटू 7 फॅक्टोरियल डिवायडेड बाय 7 फॅक्टोरियल, आणि हा 3 इंटू 1 प्लस ह्याला 8 पर्यंत कमी करतो, 2 इंटू 1, याला हे आहेच आपल्याकडं, हां हे 10 राहिलेलं आहे, आणि ते 1 राहिलेलं आहे, आणि इथलं 10 हाफ रेस टू 10 बाहेर काढलाय, हाफ रेस टू 10 बाहेर काढलाय, हाफ रेस टू 10 बाहेर काढलाय, हाफ रेस टू 10 बाहेर. इथला 7 फॅक्टोरियल कॅन्सल, 8 फॅक्टोरियल कॅन्सल, इथं 3 1 जार, 3 3 जार, 2 1 जार, 2 4 जार, इथं 2 1 जार, 2 5 जार, आणि मग स्टेप कशी बघा, 1 मायनस हाफ रेस टू 10 म्हणजे 1024, हाफचा 10वा घात, 2चा 10वा घात 1024 येतो, आले का लक्षात.
आणि मग इथं हे 10 into 3 30 into 4 120 5 into 9 45 प्लस 10 प्लस 1 झालं. आता थोडंच राहिले पहा. तर इथं घेतो मी. तर 1 मायनस इक्वल टू 1 मायनस 1 अपॉन 1024 इंटू ब्रॅकेट ह्या दोघांची सगळ्यांची ॲडिशन करूया. 120 कसाला समजलं का? 30 into 4 10 into 3 30 into 4 120 120 plus 45 165 165 plus 10 175 175 plus 1 176 हे तुमचं ब्रॅकेट बघा. ओके. आता हे तुम्हाला डिव्हाइड होईल, भाग जाईल, लक्षात घ्या. कशाने भाग जाईल बघा. तर 2 2 नी भाग जाईल, 4 4 नी भाग जाईल बघा. 4 2 जा 8 रिमेन 2 4 5 जा 20 रिमेन 2 4 6 जा 4 4 जा 16 रिमेन 1 16 झाले 4 4 जा. आणखीन भाग जाईल 2 2 नी बघा. 2 1 जा 2 2 1 जा 2 2 2 जा 4 आणि 2 8 जा इथं 20 किंवा 4 4 ने आणखीन जाईल 4 4 नी 4 6 जा 4 6 जा 4 6 जा 24 रिमेन 1 4 4 जा 4 1 जा 4 1 जा म्हणजे तुमच्याकडे आलं 1 मायनस 11/64. इथं क्रॉस मल्टिप्लिकेशन केलं तर 64 मायनस 11 डिवायडेड बाय हे 11 इथले 11 झालेले 64 अँड दॅट इज 53 डिवायडेड बाय 64 हे त्या एक्झाम्पलची प्रोबॅबिलिटी येणार आहे. म्हणजे एवढ्या तुम्हाला काय तर एवढी प्रोबॅबिलिटी त्या जेव्हा 10 टाइम्स जेव्हा कॉइन आपण टॉस करतोय तेव्हा 6 हेड्स येण्याची जी प्रोबॅबिलिटी आहे ती प्रोबॅबिलिटी तुम्हाला इथे मी सॉल्व करून दाखवलेली आहे. सोप्या पद्धतीने केलेली आहे, काय अवघड नाही. 3 मार्कचा क्वेश्चन हा आहे, समजलं का? आणि इथं तुमचा मित्रांनो सेक्शन सी जो आहे तो सेक्शन सी संपलेला आहे. आता फक्त म्हणजे 60 मार्कचा क्वेश्चन पेपर संपलेला आहे आणि आता फक्त आपल्याकडे राहतंय ते सेक्शन डी हा 20 मार्कचा क्वेश्चन पेपर राहतो. म्हणजे 5 क्वेश्चन सॉल्व करायचा 4 मार्कचे क्वेश्चन असतात. तर ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू आणि स्पेशल व्हिडिओ असणार आहे तो. ओके, थँक्यू.